अरे धीर सोडू नकोस, तुझी वेळ वाईट आहे. तू नाही, फक्त मनात श्रद्धा आणि चांगले कर्म करत राहा. अरे जाऊ दे त्यांना, हे गेले तुला सोडून. अरे स्वामी आहेत ना तुझा हात धरून. आणि म्हणूनच भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. माऊली तुका वाळू बाप तू समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.